या चित्राचा रंगकामाचा भाग दुसरा पाहणं आवश्यक आहे। रेखाटनाचा भाग पहिला असतो आणि रंगकामाचा भाग दुसरा असतो। हे दोन्ही भाग एकामागे एक चॅनलवर अपलोड असतात, म्हणजे तुम्हाला शोधायला सोपं जाईल। सर्वांना नमस्कार। आज आपण या एपिसोडमध्ये आवडता सण बैलपोळा या विषयावर स्मरणचित्र काढणार आहोत, मेमरी ड्रॉइंग रेखाटणार आहोत। मित्रांनो, रेखाटनाचा म्हणजे स्केचिंगचा भाग पहिला असणार आहे आणि रंगकामाचा भाग दुसरा असणार आहे। दुसऱ्या भागामध्ये आपण पोस्टर कलरने हे चित्र रंगवणार आहोत। मी शीतल कुमार गोरे, आर्ट मास्टर गोरे या चॅनलवर आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो। एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षा तसेच फाईन आर्टचे विद्यार्थी आणि नवोदित चित्रकार यांच्यासाठी आजचा हा एपिसोड अत्यंत उपयुक्त असा आहे। मित्रांनो, आर्ट मास्टर गोरे मराठी आणि ड्रॉइंग एक्झाम गाईड ही हिंदी इंग्लिश चॅनल खास करून एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट या दोन्ही परीक्षेच्या सिलेबसवर वेगवेगळ्या विषयाचे व्हिडिओ तयार करून अपलोड करत असतात आणि या व्हिडिओचा सर्वच विद्यार्थ्यांना अत्यंत असा उपयोग होत आहे। मित्रांनो, त्याचबरोबर आर्ट मास्टर गोरे चित्रकला परीक्षा मार्गदर्शक हे जे पुस्तक आहे, हे पुस्तक तुम्हाला मराठी आणि इंग्रजी भाषेमध्ये उपलब्ध आहे। या पुस्तकामध्ये एलिमेंटरी आणि इंटरमिजिएटच्या नवीन अभ्यासक्रमावर आधारित QR कोड असलेले हे पुस्तक आहे आणि यामधील QR कोड तुम्ही मोबाईलवर स्कॅन केल्यानंतर त्याचा व्हिडिओ लागतो आणि त्यामध्ये एकदम सोप्या पद्धतीने चित्र काढायचं कसं, रंगवायचं कसं शिकवलं जातं। हे पुस्तक या परीक्षेसाठी तसेच फाईन आर्टचे विविध कोर्सेस, नवोदित चित्रकला, ज्याला चित्रकला हा विषय शिकायचा आहे अशा सर्वांसाठी फार उपयोगाचं मार्गदर्शक आहे। त्याचबरोबर स्मरणचित्रे रंगवा आणि लेट्स लर्न कलरिंग विथ फन हेही पुस्तके रंगकामाच्या सरावासाठी उपयुक्त आहेत। ती परचेस करण्यासाठी शेजारील नंबरवर तुम्ही कॉल करू शकता। मित्रांनो, आजचा जो विषय आहे याच्यामध्ये आपण सजवलेले बैल दाखवणार आहोत आणि त्या बैलाचे मालक, त्यांचं कुटुंब बैलपोळ्यानिमित्त त्या बैलांची पूजन करत आहेत असा हा प्रसंग आहे। शेतातला प्रसंग आहे, कारण की बैल हे शेतकऱ्याकडे असतात आणि पोळ्याच्या सणाच्या दिवशी त्याचं पूजन केलं जातं। या प्रकारचा पेपर तुम्हाला मिळाल्यानंतर या पेपरला चहूबाजूने आपल्याला बॉर्डर करायची आहे। या प्रकारची बॉर्डर केल्यानंतर आपल्याला रेखाटनाला सुरुवात करायची। रेखाटनासाठी HB पेन्सिल वापरायची आहे, कुठल्या कंपनीची वापरा। आज मी रेखाटनासाठी लीड पेन्सिल वापरतोय 0.7 नंबरची। चला तर मग सुरुवात करूया। सुरुवातीला एक क्षितिज रेषा जी आहे ती मी काढून घेतोय। या पद्धतीने सुरुवातीचं रेखाटन पुसट करायचं आहे। इथे काही रेखाटनासाठी कच्ची मांडणी, ज्याला आपण त्या मानवी आकारांच्या जागा फिक्स करणं म्हणतो पहा। म्हणजे ते जे बैल आहेत त्यांच्या चेहऱ्यासाठी लंबगोल, उभा लंबगोल आणि पोटासाठी आडवा लंबगोल आणि पायासाठी उभ्या रेषा इथे मी एक प्लॅनिंग करतोय, त्यासाठी ते घेतलेलं आहे। आणि समोर एक बाई उभी आहे, तिच्यासाठी लंबगोल, आयत आणि उभ्या आडव्या रेषा इथे घेतलेल्या आहेत। एक कच्चं स्ट्रक्चर इथे मी तयार करत आहे। तो शेतकरी मालक, त्याचबरोबर त्या घरातले आजोबा, छोटे मुलं यांचं देखील त्याच प्रमाणात इथे स्ट्रक्चर तयार करून घेतलेलं आहे। ही कच्ची मांडणी प्लॅनिंग आपण केलेलं आहे आणि याला आपण आता मानवी आकार देणार आहोत। म्हणजे लंबगोल जो काढलाय तो चेहऱ्यासाठी काढलाय, तिथून आपण सुरुवात करणार आहोत। मित्रांनो, ज्यावेळेस आम्ही शाळेत होतो त्यावेळेस आमचा देखील हा आवडता विषय होता। बैलपोळा या विषयावर चित्र आम्ही काढायचो। त्याचबरोबर बैलपोळा सणानिमित्तानं आम्ही मातीचे बैल देखील बनवायचो, कारण की आमचं जे जीवन होतं, बालपण होतं, ते ग्रामीण भागातलं असल्या कारणानं आम्ही मामाच्या गावाला, चुलत्यांच्या गावाला गेल्यानंतर असे मातीचे बैल तयार करायचो
आणि चित्रही रेखाटायचो. फार सुंदर विषय आहे, नेहमी परीक्षेला स्पर्धेला येणारा विषय आहे. आता समोरून दिसणारा बैल कसा दिसतोय ते तुम्हाला मी समोर काढून दाखवतोय. शक्यतो आपण वन साइड एका बाजूने दिसणारा बैल तुम्हाला काढायला सोपा जातो का, पण मुद्दामून आपण वेगळ्या पद्धतीचं इथे ड्रॉइंग करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो बैल उभा आहे आणि त्याच्या शेजारी एक आडवा बैल उभा आहे आणि ते बैल आपल्याला नंतर सजवायचे आहेत. कारण की बैल पोळ्याचा सण आहे, म्हणजे त्या दिवशी शेतकरी परिवार त्याच्या बैलजोडीचं पूजन करतात आणि त्याला बाजरीच्या भाकरीचा, पुरणपोळ्यांचा गोड असा नैवेद्य दिला जातो पहा. आता दुसरा बैल जो आहे त्याचा सेम आपण चेहरा काढलेला आहे. नंतरच्या टप्प्यामध्ये आपण काही जर आपल्याला वाटले चेंजेस करावे ते आपण करणार आहोत. ही कच्ची मांडणी आहे आणि शेवटच्या टप्प्यामध्ये आपण याला सर्व खोडून पक्क करणार आहोत. मित्रांनो, यापेक्षा वेगळी रचना मांडणी जर तुम्हाला करावीशी वाटली तर तुम्ही जरूर करावी. याला कंपोजिशन देखील म्हणतात पहा. रचना म्हणजे याच्यामध्ये पहा, स्वरचित्रामध्ये जो मानवी आकार आपण काढतो त्या मानवी आकाराची उंची जी असते त्याच्या चेहऱ्याच्या 7.5 पट असते पहा. म्हणजे उभा माणूस तुम्हाला काढायचा असेल तर तो चेहऱ्याच्या 7.5 पट काढावा, म्हणजे त्याचं प्रमाणबद्धता बिनचूक येते. ते एक आपण पाहायचं आहे. आता ते जे बैल आपण काढतोय त्याच्या मागे आपल्याला नंतर एक घर काढायचंय ते शेतकऱ्याचं आणि शेती काढायची पहा. कारण की हे कुटुंब शेतामध्ये राहतंय आणि बैल पोळ्याच्या सणाच्या दिवशी त्याची पूजन केलं जातं. काही राज्यामध्ये या बैल पोळ्याला पोंगल देखील म्हणतात पहा. आता ती जी घर मालकीण आहे ती बैलाचं पूजन करत आहे. याचं महाराष्ट्रीयन खेड्यातलं कुटुंब आपण इथे दाखवलेलं आहे पहा. जे खेड्यातले ग्रामीण भागातले मुलं आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांनी हा प्रसंग अनुभवलेला आहे. त्यांच्या घरी देखील बैलजोडी आहे, ते देखील बैल पोळ्याला बैलाचं पूजन करत असतात. म्हणजे शहरी भागातले विद्यार्थी आहेत, मुलं आहेत, त्यांना हा सण माहीत नसावा किंवा त्यांनी पाहिलेला नसावा, तर त्या चित्रामधून त्यांना तो बैलपोळा हा सण दिसणार आहे पहा. ती जी मालकीण आहे ती बैलाचं पूजन करत आहे असा हा प्रसंग आहे. त्या ताटामध्ये भाकरी, लाडू, पुरणपोळी असा नैवेद्य देखील इथे आणलेला आहे. मागच्या बाजूला घर, वटा, समोर रांगोळीसाठी बीजे 2 गोल आपण घेतलेत पहा. त्याला नंतर आपण फायनल करणार आहोत. शक्यतो रंग देते वेळी काही काम आपण करायचं आहे, त्याने आपल्या वेळेची बचत होणार आहे. आम्ही लंबगोल चेहऱ्यासाठी घेतल्यानंतर त्याचे 3 कप्पे करतो, भाग करतो पहा. पहिल्या कप्प्यामध्ये आपण डोळे काढतो, दुसऱ्या कप्प्यामध्ये नाक काढतो, तिसऱ्या कप्प्यामध्ये ओठ काढतो. अशा पद्धतीने आपण त्याची मांडणी रचना करतो. यावर माझे स्पेशल व्हिडिओ आहेत. माणसाचा चेहरा, मुलाचा चेहरा, हात, पाय कसे काढावे, हाताचा पंजा, पायाचा पंजा, यावर स्पेशल व्हिडिओ आहेत, ते देखील पहा. आता तो जो मालक आहे किंवा शेतकरी आहे तो देखील बैलाचं पूजन करतोय आणि त्याने हातामध्ये अगरबत्त्या धरलेल्या आहेत पहा आणि एका हातामध्ये त्याच्या काठी आहे. असा हा प्रसंग आहे. त्या घरातले ज्येष्ठ व्यक्ती म्हणजे आजोबा ते देखील त्या पूजनासाठी तिथे उपस्थित आहेत. त्याचबरोबर एक मुलगी आणि एक मुलगा आपल्याला दाखवायचा आहे. आता पहा, स्मरणचित्रामध्ये कमीत कमी 5 मानवी आकार काढावेत
असा नियम आहे पहा. आता इथे आपण माणसांच्या आकृत्या 5 काढल्यात पहा आणि बैल 2, एकूण किती झाल्या फिगर 7 झाल्या. इथे माणसांच्या आकृत्या तुम्ही 3 जरी काढल्या असत्या आणि 2 बैल, म्हणजे ते जे बैल आहे किंवा प्राणी आहेत ते देखील त्याच्यामध्ये काउंट होतात. आपण 2 फिगर जे आहेत, ह्युमन फिगर 2 एक्स्ट्रा काढलेले आहेत पहा. तर हा एक नियम आपण लक्षात ठेवायचा आहे. पेपरला साधारणतः 1.5 ते 2 सेंटीमीटरची चहूबाजूने बॉर्डर करायची आहे. माणसांच्या ज्या फिगर आहेत या स्मरणचित्रामध्ये कमीत कमी 5 असाव्यात आणि जास्तीत जास्त कितीही तुम्ही काढू शकता, पण कमीत कमी 5 काढायच्यात. त्यापेक्षा जर कमी काढल्या तर तुमचे मार्क कमी होऊ शकतात. हा एक नियम आहे. त्या फिगर प्रमाणबद्ध काढाव्यात. प्रमाणबद्ध म्हणजे त्या आकृत्यातील माणसाचा चेहरा, हात, पाय, पोट याचं सगळ्यांचं प्रमाण असतं पहा. चेहऱ्याच्या 7.5 पट उभा मनुष्य असतो. हे जे प्रमाण आहे ते प्रमाण चुकू द्यायचं नाही. चेहरा मोठा करायचा नाही, हात पाय छोटे करायचे नाहीत. ते जर तसे झाले तर त्याची प्रमाणबद्धता चुकली असं समजायचं. आता पहा, तो जो मुलगा आहे तो त्या बैलाचं पूजन चालू आहे आणि तो हात जोडून नमस्कार करतोय. ती मुलगी देखील नमस्कार करते, असा हा प्रसंग आहे. आता आपण या कच्च्या रेखाटनाच्या शेवटच्या टप्प्यात आलेलो आहोत आणि नंतर आपल्याला याला पक्क करायचं आहे पहा. मागच्या बाजूला जे शेत झाडे आहेत ते देखील आपण काढलेले आहेत. अशा पद्धतीने आपण हे कच्चं रेखाटन केलेलं आहे. आता या कच्च्या रेखाटनाला आपण थोडं खोडणार आहोत नॉर्मल आणि पक्क करणार आहोत. पहा, इथे निडेबल इरेझर मिळतं पहा. ते जर वापरलं तर तुम्हाला एक खोडायला सोपं जाईल. आता पूर्ण चित्र आपण खोडून आता पुन्हा व्यवस्थित करतो. आता हे का मी करतोय तर तुम्हाला व्हिडिओ मधून ते व्यवस्थित दिसावं आणि रेखाटन कशा प्रकारचं असतं ते तुम्हाला कळावं म्हणून मी ते खोडलंय. वास्तविक पाहता तुम्ही जर याला डायरेक्ट रंगकाम सुरू केलं असतं तरी चाललं असतं, म्हणजे तुमच्या वेळेची बचत झाली असती. ही एक बाब आपण लक्षात घ्यायची आहे. जर तुम्हाला रेखाटन परफेक्ट वाटत असेल तर लगेच ते काय करायचं आहे, रंगकामाला सुरुवात करायची आहे. याप्रमाणे आपण त्या बैलाची शिंग काढलेली आहेत आणि त्याला शिंगाला फुग्यांची सजावट केलेली आहे आणि त्याच्या बैलाच्या चेहऱ्यावर सुंदर असं सजावट देखील करण्यात आलेली आहे. खूप सुंदर बैल आम्ही सुद्धा देखील बैल पोळ्याच्या निमित्ताने बैल सजवलेले आहेत. त्याला व्यवस्थित आंघोळ घालून स्वच्छ धुवून त्या बैलांची सजावट करून त्यांना दर्शनासाठी गावातील ग्रामदैवताकडे नेऊन त्याचं पूजन करून नैवेद्य घालून असा बैलपोळा हा सण आम्ही देखील साजरा केलेला आहे. खूप आनंद असतो. या पद्धतीने पहा, त्या त्या चेहऱ्याला आपण किती सुंदर अशी सजावट इथे केलेली. आता ही जी सजावट आहे, ही जी छोटं नाजूक काम आहे पहा, तो आपण त्याला डिटेलपणा म्हणू पहा. तो आपण काही रंगकाम करते वेळी केला तरी चालेल. सगळंच डिटेल भाग रेखाटनात नाही दाखवलं तरी चालेल. आता त्या बैलाच्या अंगावर आपल्याला झूल काढायची आहे पहा. झूल म्हणजे सणानिमित्त त्याच्या अंगावर झूल टाकली जाते पहा. काही टाकतात, काही शेतकरी नाही टाकत. तर त्याने तो बैल अधिक सजवलेला दिसतो पहा. गळ्यामध्ये घोगरमाळ अशा पद्धतीने तो बैल आपण रेखाटतोय. त्या बैलाच्या मानेचा पुढचा भाग तो देखील इथे आपण काढत आहोत. या पद्धतीने पायांची रचना, पाय वरच्या बाजूला जाड असतात. समोरचे जे त्याचा गुडघा आहे त्यावर पहा कसं रेखाटन केलंय. त्याचे जे पायाचा खालचा भाग आहे त्याला खूर म्हणतात पहा. त्याची रचना कशी आहे. आपण जर दैनंदिन निरीक्षण आपलं जर चांगलं असेल तर आपण या
चित्रातले बारकावे चांगल्या प्रकारे दाखवू शकाल. त्यामुळे आपलं निरीक्षण चांगलं ठेवा. ते निरीक्षण तुम्हाला शालेय जीवनामध्ये अभ्यासासाठी खूप उपयोगाचं ठरणार आहे. पण तुम्हाला या विषयावर निबंध जरी लिहायची वेळ आली तरी तुम्ही चांगल्या प्रकारे लिहू शकाल. त्यासाठी जे दैनंदिन अनुभव असतात ते फार महत्वाचे असतात. ते तुम्ही तुमच्या निबंधामधून, भाषणामधून किंवा चित्रामधून व्यक्त करू शकाल. त्यामुळं दैनंदिन निरीक्षण चांगलं ठेवा. कुठेही जर तुम्ही गेले, ज्यावेळेस तुम्ही अनेक घटना गोष्टी पाहता त्या बारकाईने पहा, त्याचा अर्थ समजून घ्या आणि ते मनामध्ये साठवा, सेव्ह करा, मेमरीमध्ये सेव्ह करा. त्याचा तुम्हाला जीवनामध्ये उपयोग होईल. ज्याप्रमाणे आपण तो पहिला बैल सजवला पहा, त्याचप्रमाणे हा बैल सजवायचा आहे या पद्धतीने. आता हे बैल आपण पांढरी खिलारी बैल जोड दाखवलेली पहा. ज्यावेळेस रंगकाम तुम्ही पाहाल, पोस्टर कलर मध्ये आपण रंगकाम करतो. दुसरा भाग नक्की पहा, खूप सुंदर याचं काम झालेलं आहे. एक ज्यावेळेस तुम्ही त्याचा चेहरा, टोन, त्याची रचना याचं निरीक्षण करा आणि मग एकदम सोपं टेक्निक आहे. याआधी माझं जे पुस्तक आहे त्या पुस्तकामध्ये स्मरणचित्र रंगवा, बैलपोळा सणावर मी एक स्मरणचित्र रेखाटलेलं आहे, तेही पहा. या पद्धतीने आपण दुसरी जी बैलाची आकृती आहे ती काढत आहोत. पहा, ते बैल एकदम असे समोर पाहतायत असा तो प्रसंग आहे. या पद्धतीने मित्रांनो, तुमचं रेखाटन परफेक्ट येण्यासाठी तुम्हाला डेली स्केचेस करणं आवश्यक आहे. ज्या विद्यार्थ्यांना फाईन आर्ट या क्षेत्रामध्ये करिअर करायचं आहे, ॲनिमेशन मध्ये जायचं आहे, त्यांनी देखील या डेली स्केचेस करणं फार महत्वाचं आहे. समोर व्यक्ती बसलेले असतात, प्राणी असतात, अनेक वस्तू असतात, त्याचं स्केच करायचं, शीघ्र रेखाटन करायची. शीघ्र रेखाटन म्हणजे रॅपिड स्केचेस. यातून तुमचा सराव होणार आहे. आता पहा, ती जी महिला आहे, मालकीण आहे, जी बैलांचे पूजन करते, तिचा चेहरा आपण वन साइड काढलेला आहे पहा. पलीकडचा डोळा, कान आपल्याला दिसत नाही. म्हणजे काही फिगर एकदम समोरून कशा काढायच्या, काही फिगर थोड्या बाजूने दिसणाऱ्या कशा काढायच्या, आणि काही फिगर एकदम वन साइड कशा असतात पहा. त्यावर देखील सुंदर व्हिडिओ मी तयार केलेले आहेत. आणि माझं जे आर्ट मास्टर गोरे चित्रकला परीक्षा मार्गदर्शक पुस्तक आहे त्यामध्ये देखील अतिशय सुंदरपणे मी ते शिकवतोय. आणि चित्रासह तुम्हाला त्याच्यामध्ये ते शिकायला मिळणार आहे. ते पुस्तक परचेस करा, तुम्हाला ते खूप उपयोगाचं आहे. पहा, त्या महिलाच्या हातामध्ये मोठं ताट आहे, ताटामध्ये भाकरी आहे, पुरणपोळ्या आहे. कारण की भाकरीचा मान असतो पहा, बाजरीच्या भाकरीचा त्या दिवशी मान असतो, पुरणपोळ्यांचा मान असतो, आणि तो नैवेद्य देवाला दिला जातो. काही ठिकाणी लाडू पण देतात. असा हा प्रसंग इथे आपण काढत आहोत या पद्धतीने. आता साडीची रचना, साडीच्या घड्या, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत एकदम बारकाईने आपण काढायच्या आहेत. आता आपण चित्र खोडून पुन्हा ते आता फायनल करतोय पहा. आणि पहिला जो भाग असतो त्या पहिल्या भागामध्ये आपण रेखाटन करत असतो, तुमच्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो. आणि दुसऱ्या भागामध्ये त्याला रंगकाम करतो. कारण की जर दोन्ही एपिसोड एकाच भागामध्ये बनवले तर खूप मोठा तो एपिसोड होईल, म्हणून आपण 2 भागामध्ये त्याला कन्वर्ट करतो. आता काही एपिसोड मध्ये तुम्ही पहा, मी याला पेनने किंवा ब्रशने आउटलाईन केलेली पहा सुरुवातीला रेखाटन झाल्यानंतर.
आता या भागामध्ये आपण काय करणार आहोत, आधी चित्र रंगवून घेणार आहोत पोस्टर कलर मध्ये आणि नंतरच्या टप्प्यामध्ये, शेवटच्या टप्प्यामध्ये त्याला आउटलाईन करणार आहोत या पद्धतीने. याला तुम्ही डायरेक्ट जेल पेनने नाही तर आर्कावल इंक पेनने जरी आउटलाईन केली आणि रंगकाम केलं तरी तुमचं झटपट रंगकाम होईल. या पद्धतीने पहा, तो शेतकरी जो आहे, मालक जो आहे, त्याचा चेहरा आपण किती डिटेल मध्ये काढलेला आहे. या पद्धतीने त्याचं रंगकाम खूप सुंदर होणार आहे, कारण की चित्राचं रेखाटन खूप सुंदर होत चाललेलं आहे. आपणही असा प्रयत्न करावा, नक्कीच यापेक्षाही सुंदर तुम्ही रेखाटन करू शकाल. आता तो जो शेतकरी आहे त्याच्या हातामध्ये अगरबत्ती आहे पहा, आणि त्या अगरबत्तीने त्याचं पूजन चालू आहे. एका हातामध्ये काठी त्याने धरलेली आहे. असा तो शेतकरी आपण इथे काढत आहोत. मित्रांनो, हे व्हिडिओ तयार होताना किंवा हे चित्र वगैरे काढताना याच्या मागे खूप मोठी प्रचंड अशी मेहनत आहे, कष्ट आहे, आणि आपल्या प्रेमामुळे हे सर्व शक्य होत आहे. आपण चॅनलला आणि माझे जे पुस्तक आहे त्याला खूप सारं असं प्रेम आपण देत आहात, आणि त्यामुळे मला आणखीन ऊर्जा मिळत आहे. असंच प्रेम आपलं असावं. येणारे प्रत्येक व्हिडिओ चॅनलवरील आपण पाहावेत, मित्रांना शेअर करावेत. खूप सुंदर सुंदर एपिसोड आपण या विषयावर भविष्यात तयार करणार आहोत. चॅनलवर अपडेट राहा, असंच प्रेम राहू द्या. आपल्या काही शंका असतील, आपल्या काही सूचना असतील तर त्या जरूर आपण कळवाव्यात. आता जमिनीवर पहा, त्यांच्या सावल्या पडलेल्या आहेत, त्या सावल्या देखील मी काढून घेतलेल्या आहेत. आता एक लक्षात घ्या, एखाद्या पृष्ठभागावर एखादी वस्तू ठेवलेली असते किंवा एखाद्या पृष्ठभागावर एखादा प्राणी किंवा मनुष्य प्राणी उभा असतो पहा, आणि त्या मनुष्य प्राण्यावर, त्या ऑब्जेक्टवर कुठून तरी एका बाजूने प्रकाश योजना पडलेली असते पहा, आणि त्याच्या विरुद्ध बाजूला त्याच्या सावल्या पडलेल्या असतात. त्याला पडछाया म्हणतात, एकदम सोप्या भाषेमध्ये पडलेली सावली. ती जर पडलेली सावली जर त्या माणसाची तुम्ही दाखवली नाही, त्या वस्तूची जर तुम्ही दाखवली नाही, तर ती वस्तू हवेत तरंगल्यासारखी दिसते. म्हणून पडछाया देखील यातला सगळ्यात महत्वाचा भाग आहे. त्या पडछाया मी रेखाटन करते वेळेसच काय करतोय, काढून घेतो, म्हणजे माझ्या लक्षात राहतं की त्या पडछाया आपल्याला रंगवायच्या आहेत. आणि मग त्या पडछाया दाखवल्यानंतर त्या वस्तूचा, त्या मनुष्याचा, त्या प्राण्याचा जमिनीशी, त्या पृष्ठभागाशी काहीतरी संबंध आहे असं त्यातून दिसतं, आणि त्या अशा हवेत तरंगल्यासारख्या दिसत नाहीत. आता हे जे आजोबा आहेत ते आपण काढलेले आहेत, आणि त्या आजोबाजवळ मुलगी आणि एक मुलगा, छोटा मुलगा उभा आहे. यांचे देखील चेहरे आपण वन साइड काढलेले आहेत. मित्रांनो, प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिसच तुम्हाला याच्यामध्ये परफेक्ट बनवणार आहे. कोणतीच जगामध्ये कुठलीच गोष्ट अवघड नाही आणि कुठलीच गोष्ट सोपी नाही. अवघड गोष्ट सोपी करण्यासाठी तुम्हाला त्याचा सराव करावा लागेल, त्यामध्ये शिरावं लागेल, त्यासाठी कष्ट घ्यावे लागतील, आणि तेव्हा ती तुम्हाला साध्य होणार आहे. त्यामुळे प्रयत्न करत राहा, बरोबर यश तुमच्याकडे चालत येणार आहे. या पद्धतीने पहा, तो मुलगा हात जोडून त्या बैलांचं पूजन करतोय. भारत हा शेतीप्रधान देश आहे पहा. 99 नाही, 100% लोक जवळजवळ भारतामध्ये शेती करतात, आणि शेती करण्यासाठी प्रमुख साधन जे असतं ते असतं बैलगाडी. आणि त्यामुळे शेतकऱ्याचं ते दैवत आहे पहा. बैल हे काय दैवत आहे. बैल पोळ्याच्या दिवशी, पोंगलच्या दिवशी त्या बैलाचं पूजन केलं जातं. हा सण महाराष्ट्रात आणि भारतात मोठ्या संख्येने साजरा केला जातो पहा. या पद्धतीने त्या मुलीने देखील असा पारंपरिक ड्रेस सणाच्या निमित्ताने परिधान केलेला आहे.
असं महाराष्ट्रीयन कुटुंब आपण इथे दाखवलेलं आहे हा या पद्धतीने. आता आपण रेखाटनाच्या शेवटच्या टप्प्यात आहोत. यामध्ये काही गोष्टी आपण आता झाडी वगैरे शेत वगैरे नंतर काढून क्लिअर करणार आहोत या पद्धतीने. मित्रांनो, कमेंट करून मला कळवायचं आहे मला अजून कुठल्या विषयावर चित्र काढून हवे आहेत, कुठले एपिसोड, कुठल्या विषयावर एपिसोड पाहायला तुम्हाला आवडतील मला नक्की कळवा. मागच्या बाजूचं जे बॅकग्राऊंड आहे ते आपण काढतोय आणि ते देखील चित्रामध्ये फार महत्वाचं असतं. अशा प्रकारे हे रेखाटन आपण पूर्ण केलेलं आहे. तुम्हीही याच्यामध्ये थोडाफार बदल करून अशा पद्धतीचं रेखाटन करण्याचा प्रयत्न करा आणि याचा दुसरा भाग अवश्य पहा, ज्यामध्ये आपण याला पोस्टर कलरने रंगकाम करणार आहोत. आता हे जे मी इथे डिटेल्स केलेत पाहिजे, फुलं वगैरे, त्याची सजावट, इथली रांगोळी, ते आपण डायरेक्ट ब्रशने कलर करते वेळी केलं तरी चालेल, पण इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये रेखाटनामध्ये कसं असावं त्यासाठी मी इथे ते दाखवलेलं आहे. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूया याच्या दुसऱ्या भागामध्ये. थँक्यू.